तर यंदाच्या गणेशोत्सवात प्लास्टर ऑफ पॅरिस अर्थात पीओपीच्या गणेश मूर्तीवर संपूर्ण बंदी घालणं हे शक्य नाही. राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये स्पष्ट केलंय. मात्र भविष्यात नियोजनबद्ध पद्धतीनं पीओपीच्या मूर्तीचा वापर हा टप्प्याटप्प्यानं बंद करण्यात येईल अशी ग्वाही सरकारकडून देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमातून मातीच्या गणेश मूर्ती वापरण्याचं केलेलं आवाहन राज्य सरकार प्रामाणिकपणे अंमलात आणेल. मात्र यंदाचा गणेशोत्सव 14 सप्टेंबरपासून सुरू होत असल्यानं तात्काळ पीओपी मूर्तीवर बंदी घालणं हे व्यवहार्य नाही असं सरकारच्या वतीनं कोर्टात सांगण्यात आलंय. 2025 मध्ये दिलेल्या आदेशाप्रमाणे 6 फुटांपेक्षा उंच पीओपीच्या गणेश मूर्तीचं समुद्रात विसर्जन करण्यास यंदाही परवानगी द्यावी अशी विनंती कोर्टाला करण्यात आली. पीओपी मूर्तीचा वापर टप्प्याटप्प्यानं कमी करून अखेरीस बंद करण्याचंही नियोजन करण्यात येईल असं सरकारनं स्पष्ट केलं. मात्र राज्य सरकारची भूमिका पंतप्रधानांच्या आवाहनाशी विसंगत असल्याचं कोर्टानं नमूद केलंय.